कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, सिनेट सदस्य असे सर्व जण या मिरवणुकीमध्ये सहभागी असतील. मिरवणूक इथे उपस्थित झाल्यानंतर आपण कोणीही जागेवरती बसू नये. सन्मान्य राज्यपालांचं या व्यासपीठावरती आगमन झाल्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा प्रारंभ होईल. राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण आपल्या जागेवरती बसू शकतो. त्यानंतर मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत सादर होईल. विद्यापीठ गीत सादर झाल्यानंतर मुंबई विद्यापीठाचे सन्मान्य कुलसचिव सन्मान्य कुलपतींना दीक्षांत समारंभ सुरू करण्याची विनंती करतील आणि त्यानंतर दीक्षांत समारंभ सुरू होईल. सुरुवातीला विज्ञान व तंत्र शाखेच्या स्नातकांना पदवी प्रदान करण्याचा समारंभ होईल. तत्पश्चात वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा, त्यानंतर मानव विद्याशाखा, मानव विद्याशाखा, आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखा ही चौथी विद्याशाखा आणि यानंतर आपण डिलीट आणि DSc या 2 पदव्या प्रदान करणार आहोत. तत्पश्चात विविध पदक विजेत्यांना सन्मान्य कुलपतींच्या हस्ते प्रमाणपत्र आणि पदके प्रदान करण्यात येतील. त्यानंतर मुंबई विद्यापीठाचे सन्मान्य कुलगुरू गेल्या वर्षीचा अहवाल सादर करतील. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असणारे प्राध्यापक सुनील कुमार सिंह, जे राष्ट्रीय समुद्रशास्त्र संस्था गोव्याचे संचालक आहेत, ते नवस्नातकांशी हितगुज करतील, संवाद साधतील. त्यानंतर मान्यवरांची भाषणं होतील. सर्वात शेवटी मुंबई विद्यापीठाचे कुलपती, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सन्माननीय भगतसिंग कोश्यारीजी तरुणांना आणि सर्व स्नातकांना मार्गदर्शन करतील. त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि कार्यक्रम संपेल. आपल्या सर्वांना माझी अतिशय कळकळीची विनंती आहे की कार्यक्रम चालू असताना आपण कोणीही मोबाईल फोन चालू ठेवू नयेत. जर चालू ठेवण्याची गरजच असेल तर ते व्हायब्रेटिंग मोडवरती असावेत, म्हणजे कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचा विक्षेप येणार नाही. आपल्या सर्वांचं या डिसेंबर महिन्यामधल्या थंडगार प्रातःकाळी या ऐतिहासिक दीक्षांत सभागृहामध्ये आम्ही अत्यंत प्रेमपूर्वक स्वागत करत आहोत. नवस्नातकांनो, उद्याच्या तुमच्या भविष्यासाठी ही 165 वर्षाची संस्था आशीर्वाद देते, शुभेच्छा देते. आज तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामधला हा एक महत्त्वाचा क्षण असणार आहे. तो क्षण असा काही जपून ठेवा, इतक्या प्रेमाने जपून ठेवा की नंतर तुमच्या नातवंडांना पंतवंडांना सांगण्यासाठी तो क्षण ही एक तुमच्याजवळचा ट्रेजर असणार आहे. सो ऑल द व्हेरी बेस्ट. ज्या वेळेला ही पदक विजेती मंडळी व्यासपीठावरती येतील तेव्हा त्यांनी व्यासपीठाच्या डाव्या हाताला म्हणजे माझ्या उजव्या हाताला असलेल्या पायऱ्यांवरून वरती यायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते आपलं प्रमाणपत्र किंवा पदक आहे ते स्वीकारायचं आहे आणि त्याच पायऱ्यांवरून खाली उतरायचं आहे. आपण मगाशी त्याची एक रंगीत तालीम केलेली आहे, ती सगळ्यांनी लक्षात ठेवायची. शुभेच्छा सगळ्यांना आणि सगळ्यांचं अत्यंत प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक स्वागत. 2019 मध्ये मुंबई विद्यापीठानं आपल्या दीक्षांत समारंभामध्ये जी मान्यवर मंडळी सहभागी होतात त्यांच्या पोशाखामध्ये अत्यंत महत्त्वाचा असा बदल केला आणि तो अतिशय सुरेख असा बदल आहे. ज्या वेळेला ही मिरवणूक इथे येईल त्यावेळेला तो बदल तुम्ही सगळे पाहणारच आहात. शौर्य, सुंदरता आणि विद्वत्तेचं प्रतीक असलेला तो पोशाख आहे. शौर्याचं प्रतीक म्हणून शिवकालीन अंगरखा, सुंदरतेचं सौंदर्याचं प्रतीक म्हणून त्या अंगरख्याला असलेले पैठणीचे काठ आणि विद्वत्तेचे प्रतीक म्हणून जगन्नाथ नाना शंकरशेठ टोपी असा उत्कृष्ट त्रिवेणी संगम असलेला भारतीय संस्कृती आणि परंपरेला साजेसा पोशाख हे आता मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाचं एक नवं वैशिष्ट्य आहे. हा बदल करत असताना भारतीय परंपरा, संस्कृती, पोशाख, रंगसंगती, एक वेगळा शब्द वापरतो, फॅब्रिक आणि मटेरियल, अशा विविध बाबींवरती सखोल अभ्यास करण्यासाठी मुंबई विद्यापीठानं प्राध्यापक तेली, प्राध्यापिका अरमैती शुक्ला आणि श्रीमती अर्चना राव यांच्या 3 सदस्यीय समितीचं गठन केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी या नव्या पोशाखाची रचना केली. याच्यातली विशेष बाब म्हणजे पोशाखासाठी खादीचा वापर केला आहे आणि
त्यासाठी लागणारी जी खादी आहे ती खादी ग्रामोद्योग भांडारामधून मागवलेली आहे. तज्ज्ञ टेलर्सकडनं प्रोटोकॉलनुसार विविध रंगांचे पोशाख शिवण्यात आले. सद्यस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये सुवर्णपदक विजेते विद्यार्थी, PhD प्राप्त विद्यार्थी, विद्याशाखानिहाय विविध रंगांचे सॅश त्यांना देण्यात येतात. सर्व समावेशकतेबरोबर संस्कृती आणि परंपरा यांचा अतिशय सुंदर असा मिलाप या नव्या पोशाखामध्ये केलेला आहे. आणि तुम्ही ज्यावेळेला ही सारी मिरवणूक बघाल त्यावेळेला तुमच्या आपोआप लक्षामध्ये येईल की अत्याधुनिकता, आधुनिकता, परंपरा यांचा त्रिवेणी संगम मुंबई विद्यापीठाच्या ह्या इमारतीमध्ये जसा दिसतो तसा तो पोशाखातही दिसतो. आणि तुम्ही ज्या विद्याशाखांमध्ये ज्ञान मिळवलेलं आहे त्या तुमच्या विद्याशाखांमधून मिळालेल्या ज्ञानामध्येही तो परिवर्तित होत असताना दिसत असतो. तुमच्या सगळ्यांचं आजच्या ह्या महत्त्वाच्या दिवशी आदरपूर्वक, प्रेमपूर्वक स्वागत. थोड्याच वेळामध्ये म्हणजे 10:45 राजाबाई टॉवरच्या सभागृहापासून ही मिरवणूक निघेल आणि 11 वाजता बरोबर आपला कार्यक्रम प्रारंभ होईल. सन्माननीय मंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय राज्यपाल महोदयांचं या विद्यापीठाच्या परिसरामध्ये आगमन होईल आणि आपण कार्यक्रम अगदी वेळेवरती सुरू करणार आहोत. आपल्या सर्वांचं अत्यादरपूर्वक स्वागत. नमस्कार. पुढील 2 मिनिटामध्ये राजाबाई टॉवर ग्रंथालयामधून मिरवणूक सुरू होईल. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आणि मुंबई विद्यापीठाचे कुलपती सन्माननीय भगतसिंग कोश्यारी सर यांचं इथे आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री सन्माननीय श्री आदित्य ठाकरे साहेब यांचंही इथे आगमन झालेलं आहे. आणि काही वेळातच मिरवणुकीला प्रारंभ होईल आणि बरोबर 11 वाजता आपला दीक्षांत समारंभ सुरू होईल. (1882) साली मुंबई विद्यापीठाचा जो दीक्षांत समारंभ झाला होता त्या दीक्षांत समारंभाला संबोधित करत असताना सर रेमंड वेस्ट हे तत्कालीन कुलगुरू होते. ते म्हणाले होते, उदारमतवादी शिक्षणाचं ध्येय माणूस घडवणं हे असतं. तांत्रिक उद्योगासाठी अतिकुशल मानवी साधने म्हणूनच उपयुक्त ठरतील. बाकीच्यांचा उपयोग शून्य असेल अशी माणसे तयार करण्याच्या प्रक्रियेत त्याचे रूपांतर होऊ देता कामा नये. विज्ञान आणि वाङ्मय या दोन्ही क्षितिजांवर ज्ञानाच्या बळावर मनाचा विकास साधला गेला पाहिजे. सर्व क्षेत्रीय समन्वय साधण्याची शक्ती मनाला प्राप्त करून दिली पाहिजे आणि तत्वचिंतनाची सवय मनाला लागली पाहिजे. तरच प्रगतीच्या प्रत्येक पावलाचा व्यापक विचार होऊन ते यंत्रणेत अंतर्भूत केले जाईल. ज्ञानासाठी ज्ञानासक्त व्हायला शिकवायला पाहिजे आणि ज्ञानाच्या सामर्थ्यावर उदात्त प्रगल्भ व्यक्तिमत्व आणि स्वतंत्र प्रज्ञा विकसित केली पाहिजे. 1882 साली तत्कालीन कुलगुरूंचे हे उद्गार आपल्याला आजही तितकेच प्रेरक आणि उद्बोधक ठरत आहेत. मी पुन्हा एकदा एक छोटंसं स्मरण करून देऊ इच्छितो की ज्या वेळेला ही मिरवणूक आपल्या या दीक्षांत सभागृहामध्ये येईल त्यावेळेला आपण सारेजण जागेवरच उभं राहून उत्थापन देणार आहोत.
आदर व्यक्त करणार आहोत. मिरवणुकीमधून सर्व मान्यवर व्यासपीठावरती जेव्हा येऊन बसतील त्यानंतर आपण त्वरित राष्ट्रगीताला प्रारंभ करणार आहोत आणि राष्ट्रगीताने आजच्या कार्यक्रमाचा प्रारंभ होईल. त्यानंतर मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत सुरू होईल आणि तत्पश्चात औपचारिक दीक्षांत समारंभाला प्रारंभ होईल. आजपासून साधारणतः 160 वर्षांपूर्वी म्हणजे 28 एप्रिल 1862 रोजी मुंबई विद्यापीठाचा पहिला दीक्षांत समारंभ झाला होता आणि तो इथे नव्हता झाला, तो टाउन हॉलमध्ये साजरा झाला होता. त्यावेळेला पहिली जी वाक्य उच्चारली गेली होती ती वाक्य आपण आजही उच्चारणार आहोत. परंपरा जी असते त्या परंपरेचं निर्वहन करणं हे फार महत्त्वाचं आहे. जे तरुण विद्यार्थी मित्रमैत्रिणी आता पदवीधर झालेले आहेत, द्विपदवीधर झालेले आहेत, त्यांना PhD मिळते आहे, विद्यावाचस्पती पदवी किंवा DSc मिळते आहे, डिलीट मिळते आहे. आपण सर्वांनी ते पहिली वाक्य उच्चारली गेली, ती पहिली वाक्य लक्षात ठेवली तर किती छान वाटेल. आणि मग लक्षात येईल की पहिल्या 4 विद्यार्थ्यांना म्हणजे न्यायमूर्ती रानडे, राघव भांडारकर, श्रीयुत वाबळे आणि श्रीयुत मोडक यांना मुंबई विद्यापीठानं पहिल्यांदा पदवी दिली होती. त्यावेळेला जी विनंती केली ती फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतोय. मिस्टर चान्सलर, ऑन बिहाफ ऑफ महादेव गोविंद रानडे of Elphinstone College, I submit the certificate required by this university and move that the Senate do pass a grace for his admission to the degree of Bachelor of Arts. ते शब्द त्यावेळेला गुंजले तेव्हा 4 लोक होती. आज 2 लाखाहून अधिक विद्यार्थी या पदवीदान समारंभामध्ये पदवी घेत आहेत. ही नुसती वाढ नाही आहे, संख्यात्मक वाढ नाही आहे, तो विकास आहे, तो संख्यात्मक विकास आहे, गुणात्मक विकास आहे. मुंबई विद्यापीठाच्या सुरुवातीच्या 1-2 महाविद्यालयांच्या पासून आज जवळपास 900हून अधिक महाविद्यालय, संस्था, विद्यापीठाच्या विविध पदव्युत्तर विभागांचा त्यामध्ये समावेश होतो आणि लक्षावधी विद्यार्थी या विद्यापीठाची पदवी घेतात. पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवूया, कारण आम्ही सुद्धा मुंबई विद्यापीठाचा अभिमान असणारे शिक्षक आहोत. न्यायमूर्ती रानडे यांच्याबरोबर राघव भांडारकरांनी पदवी घेतली. त्यांच्यानंतर लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एवढी विशाल परंपरा आपल्या मागे उभी आहे आणि ती तुमच्यापर्यंत येऊन ठेपते आहे. मिरवणुकीला प्रारंभ झाला आणि पुढच्या 5 ते 7 मिनिटांमध्ये ही मिरवणूक इथे येऊन पोहोचेल. त्यावेळेला आपण सगळ्यांनी एक बाब लक्षामध्ये ठेवूया की यानंतर आपण जेव्हा एखाद्या PhD धारक, पदवीधारक, पदव्युत्तर पदवीधारक विद्यार्थी म्हणून समाजामध्ये वावरत असतो त्यावेळेला आपल्या आधी ज्या महनीय व्यक्तींना ही पदवी मिळालेली आहे त्यांनी आपल्या खांद्यावरती पुढच्या पिढीला पुढे नेण्याचं बॅटन ठेवलेलं आहे. सर्वांचं स्वागत. दीक्षांत समारंभाची मिरवणूक निघालेली आहे आणि पुढील 300 सेकंदामध्ये ही मिरवणूक तिथे येऊन पोहोचेल.
दीक्षांत समारंभासाठी येणारी ही जी मिरवणूक आहे तिचा क्रम साधारणतः असा आहे. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक सर्वात पुढे असतील. त्यांच्यानंतर मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेचे सन्माननीय सदस्य, विद्या परिषदेचे सदस्य, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य असतील. त्यांच्या पाठोपाठ विविध विद्याशाखांचे अधिष्ठाते असणार आहेत. त्यानंतर कुलसचिव, विद्यापीठाचे कुलपती, सन्माननीय अतिथी, मुंबई विद्यापीठाचे सन्मान्य कुलगुरू व सन्मान्य प्रभू या अनुक्रमाने ही मिरवणूक येते आणि आपल्याला आपल्या समोर असलेल्या डिजिटल स्क्रीनवरती ही मिरवणूक दिसते. Yes, and the moment is going to arrive in next few minutes. We are following the entire COVID protocol and thank you very much for following it. May I request the people present over here kindly spare one seat. शेजारी शेजारी कृपया कोणी बसू नये. मधली एक जागा आपण रिकामी सोडलेली आहे. नाही, इथल्या नाही, मागे जी लाकडी आसनांची व्यवस्था आहे त्याच्यामध्ये बसलेल्या मंडळींना माझी ती विनंती असणार आहे. मिरवणूक ही या ऐतिहासिक दीक्षांत सभागृहामध्ये प्रवेश करते आहे. दीक्षांत सभागृहामध्ये या मिरवणुकीचे स्वागत करत असताना आम्हाला अतीव आनंद होतो आहे. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक सर्वात पुढे आहेत. त्यानंतर मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेचे सन्माननीय सदस्य, त्यांच्या समवेत आहेत विद्या परिषदेचे सन्माननीय सदस्य, व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य. त्यांच्या मागे असणार आहेत मुंबई विद्यापीठाचे सन्मान्य कुलसचिव आणि महाराष्ट्र राज्याचे आदरणीय राज्यपाल आणि मुंबई विद्यापीठाचे सन्मान्य कुलपती आदरणीय भगतसिंग कोश्यारीजी. सन्माननीय अतिथी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री, पर्यावरण राजशिष्टाचार खात्याचेही मंत्री आदित्यजी ठाकरे आणि प्राध्यापक सुनील कुमार सिंह, संचालक राष्ट्रीय समुद्रशास्त्र संस्था गोवा.
आणि मुंबई विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू प्राध्यापक सुहास पेडणेकर, मुंबई विद्यापीठाचे सन्माननीय प्रकुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी सर, मुंबई विद्यापीठाचे आदरणीय कुलपती, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल भगतसिंहजी कोश्यारी सर, प्रमुख अतिथी आदित्यजी ठाकरे सर, प्रमुख अतिथी प्राध्यापक सुनील कुमार सिंह, संचालक राष्ट्रीय समुद्रशास्त्र संस्था, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक सुहास पेडणेकर, मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी, सन्मान्य कुलसचिव आणि सर्व मान्यवर, मी आपल्या सर्वांना जागेवरच राष्ट्रगीतासाठी उभं राहण्याची विनंती करतो आहे. राष्ट्रगीत पोलीस बँड सादर करतो आहे. आपण सर्वांनी आसनस्थ व्हावं. मुंबई विद्यापीठाच्या या दीक्षांत समारंभासाठी उपस्थित सर्वांचं आदरपूर्वक स्वागत. परंपरेप्रमाणे मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत विद्यापीठाच्या संगीत विभागाचे विद्यार्थी सादर करत आहेत. इदं सुंदरं मंदिरं शारदाया कुम्भापुरी विश्वविद्यालयम्. इदं सुंदरं मंदिरं शारदाया कुम्भापुरी विश्वविद्यालयम्. कलाशास्त्रवाणिज्यशाखाधिरूढा अमूढा विमुक्ता विहंगा वयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया कुम्भापुरी विश्वविद्यालयम्. सत्यं वदामो धर्मं चरामो नयामो नृणां दुःखभारं लयम्. सत्यं वदामो धर्मं चरामो नयामो नृणां दुःखभारं लयम्. स्वकार्ये रतानां सदा जागृतानां भविष्यं
भविष्येति कस्मात् भयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम् युवा स्यात् बलिष्ठो युवा स्यात् गरिष्ठो युवा ध्येयनिष्ठो विभूयात् स्वयं युवा स्यात् बलिष्ठो युवा स्यात् गरिष्ठो युवा ध्येयनिष्ठो विभूयात् स्वयं यदि स्यात् युवा राष्ट्रकर्तव्यनिष्ठं सम्मानयेतं विलोकत्रयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम् पूजनीयं स्वदेशात् परं नास्ति देवालयं वन्दामहे भारतं पूजनीयं स्वदेशात् परं नास्ति देवालयम् अत्रैव सर्वे प्रतिष्ठापयामो ममत्वेन सार्धं समत्वं नयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम् कलाशास्त्रवाणी च शाखाविरूढा अमूढा विमुक्ता विहङ्गा वयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् वा, हे अप्रतिम विद्यापीठ गीत लिहिलं होतं सिद्धहस्त कवी वसंत बापट यांनी आणि त्याची अप्रतिम चाल रचली होती प्रभाकर पंडित यांनी. मार्गशीर्ष महिन्याच्या सकाळची ही छानशी थंडगार हवा आणि त्यावेळेला आज मुंबई विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ होतो आहे. मी मुंबई विद्यापीठाचे माननीय कुलसचिव यांना विनंती करतो की त्यांनी माननीय कुलपतींना दीक्षांत समारंभ सुरू करण्याची घोषणा करण्यासाठी विनंती करावी. समारंभास आरंभ झाल्याची घोषणा करावी. आहे त्यांना त्या पदव्या आणि पदविका प्रदान करण्यासाठी मुंबई विद्यापीठ हा दीक्षांत समारंभ सुरू करीत आहे, तरी स्नातकांना उपस्थित करण्यात यावे. Thank you, sir. Now I call upon Dr. Anuradha Ghosh Mazumdar, Dean of Faculty of Science and Technology, to present the qualified candidates of the said faculty. Mr. Chancellor, sir, I present to you some of the candidates in the Faculty of Science and Technology who have been examined and found qualified for the undergraduate, postgraduate degrees and diplomas, MSc theses, MPhil Science, PhD Science, DSc, and full-time, part-time undergraduate, postgraduate degrees and diplomas in engineering, MSc Tech theses, M.Pharm Science theses, M.Arch theses, M.Text, M.Tech and PhD Tech.
The candidates, those who have been qualified for their degrees and diplomas, may be admitted to the respective degrees and diplomas to confer the same. On behalf of those who have been permitted to receive their degrees and diplomas in absentia, I pray that they may also be admitted thereto. I further pray that the candidates who are found qualified for the award of the degrees and diplomas prior to the date of this convocation and who will be permitted to receive their degrees in absentia after the convocation is held, they may also be admitted thereto. Thank you, sir. विद्वज्जन हो, उपस्थित आणि अनुपस्थित स्नातकांना पदव्या प्रदान करण्यात याव्यात ही विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखा अधिष्ठात्याने केलेली विनंती या विद्यापीठाच्या कुलपती या नात्याने मी मान्य करीत आहे. यानंतर मी विनंती करतो आहे वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर अजय भामरे यांना त्यांनी आपल्या विद्याशाखेतील स्नातकांना सादर करावे. माननीय कुलपती महोदय, परीक्षा घेतल्यावर जे वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेतील स्नातक, अधिस्नातक, विद्यापारंगत, वाणिज्य व व्यवस्थापन, विद्यावाचस्पती, वाणिज्य व व्यवस्थापन, विद्याभूषण, वाणिज्य या पदव्या आणि पदविकांना तसेच व्यवस्थापनशास्त्रातील पदव्या आणि पदविकांना पात्र ठरले त्या वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेतील काही स्नातकांना आपल्यासमोर सादर करीत आहे. पदव्या आणि पदविका प्रदान करण्यासाठी जे स्नातक पात्र आहेत अशा स्नातकांना त्या पदव्या आणि पदविका प्रदान करण्यात याव्यात अशी मी विनंती करीत आहे. ज्यांना अनुपस्थित राहून आपल्या पदव्या आणि पदविका घेण्याची परवानगी देण्यात आली आहे त्यांच्या वतीने मी विनंती करीत आहे की त्यांनाही त्या पदव्या प्रदान करण्यात याव्यात. तसेच मी अशीही विनंती करीत आहे की या पदवीदान समारंभ तारखेपूर्वी ज्या पदव्या आणि पदविका मिळवण्यास पात्र ठरले आहेत आणि पदवी प्रदान समारंभ पार पडल्यानंतर ज्यांना अनुपस्थित राहून पदव्या आणि पदविका घ्यायला अनुज्ञा दिली जाईल त्यांनाही त्या दिल्या जाव्यात. विद्वज्जन हो, उपस्थित आणि अनुपस्थित स्नातकांना पदव्या आणि पदविका प्रदान करण्यात याव्यात ही वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा अधिष्ठानी केलेली विनंती या विद्यापीठाची कुलपती या नात्याने मी मान्य करीत आहे. धन्यवाद सर. आता मी निमंत्रण देतो आहे मानव विद्याशाखेचे अधिष्ठाता मानव विद्याशाखा प्राध्यापक राजेश श्रीकृष्ण खरात यांना त्यांनी आपल्या विद्याशाखेतील स्नातकांना सादर करावे. माननीय कुलपती महोदय, परीक्षा घेतल्यावर जे मानव विद्याशाखेतील स्नातक, अधिस्नातक, प्रबंध, विद्यापारंगत, मानव विद्या, विद्यावाचस्पती, मानव विद्या, विधिस्नातक, तृतीय वर्ष, पंचवर्षीय, अधिस्नातक, प्रबंध आणि विद्यावाचस्पती विधी या पदव्या व पदविकांना पात्र ठरले त्या मानव विद्याशाखेतील काही स्नातकांना आपल्यासमोर सादर करीत आहे. पदव्या आणि पदविका प्रदान करण्याकरिता जे स्नातक पात्र आहेत अशा स्नातकांना त्या पदव्या आणि पदविका प्रदान करण्यात याव्यात अशी मी विनंती करीत आहे. ज्यांना अनुपस्थित राहून आपल्या पदव्या आणि पदविका घेण्याची परवानगी देण्यात आली आहे त्यांच्या वतीने मी विनंती करीत आहे की त्यांनाही त्या प्रदान करण्यात याव्यात. तसेच मी अशीही विनंती करीत आहे की या पदवी प्रदान समारंभाच्या तारखेपूर्वी जे पदव्या आणि पदविका मिळवण्यास पात्र ठरले आहेत आणि पदवी प्रदान समारंभ पार पडल्यानंतर ज्यांना अनुपस्थित राहून पदव्या आणि पदविका घ्यायला अनुज्ञा दिली जाईल त्यांनाही त्या दिल्या जाव्यात. विद्वज्जन हो, उपस्थित आणि अनुपस्थित स्नातकांना पदव्या आणि पदविका प्रदान करण्यात याव्यात ही मानवविज्ञान विद्याशाखेच्या अधिष्ठात्याने केलेली विनंती या विद्यापीठाच्या कुलपती या नात्याने मी मान्य करीत आहे. Thank you, sir. Now I invite Professor Dr. Anita Anand Swami, Dean, Faculty of Interdisciplinary Studies,
to present the qualified candidates of the said faculty. Mr. Chancellor, sir, I present to you some of the candidates in the Faculty of Interdisciplinary Studies who have been examined and found qualified for the undergraduate, postgraduate degrees and diplomas, MFA thesis and PhD Fine Arts, Applied Arts and Design, and the undergraduate, postgraduate degree education. Degrees and diplomas prior to the date of this convocation, and who will be permitted to receive their degrees and diplomas in absentia. After the convocation is held, they may also be admitted thereto. विद्वज्जन हो, उपस्थित आणि अनुपस्थित स्नातकांना पदव्या आणि पदविका प्रदान करण्यात याव्यातही आंतर विद्याशाखीय अभ्यास अधिष्ठाना त्यांनी केलेली विनंती या विद्यापीठाच्या कुलपती या नात्याने मी मान्य करीत आहे. थँक्यू सर. थँक्यू सर. सर्व विद्याशाखाच्या स्नातकांना पदव्या आणि पदविका प्रदान केल्यानंतर या सर्व नवस्नातकांना आदरणीय कुलपतींनी आपला उपदेश करावा अशी त्यांना आदरपूर्वक विनंती आहे. या विद्यापीठाच्या कुलपती या नात्याने तुम्ही ज्यांना पात्र ठरविलो आहे त्यांना त्या पदव्या आणि त्या पदविका तुम्हाला देत असताना आवाहन करीत आहेत की तुम्ही आयुष्यभर शब्दांनी आणि कृतींनी त्यांना पात्र असल्याचे सिद्ध करीत राहा. तसेच इतर अनुपस्थित स्नातकांनाही त्या पदव्या आणि पदविका दिल्याचेही मी जाहीर करीत आहे. सर, आदरपूर्वक धन्यवाद. आजपासून 159 वर्षापूर्वी मुंबईतल्या टाउन हॉलमध्ये तत्कालीन चान्सलर सर बार्टल फ्रियर यांनी याच पद्धतीने मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या पदवीधरांच्या तुकडीला उपदेश केला होता. त्या तुकडीमध्ये न्यायमूर्ती रानडे, राघू भांडारकर, बाळ आबाजी वाबळे आणि श्री वामन आबाजी मोडक यांचा समावेश होता. ज्ञानवानेव सुखवान, ज्ञानवानेव जीवती, ज्ञानवानेव बलवान, तस्मात ज्ञानमयो भव. अर्थात ज्ञानवान व्यक्ती सुखी असते, ज्ञानवान व्यक्ती खऱ्या अर्थाने जगत असते, ज्ञानवानच बलवान असतो, म्हणून तुम्ही ज्ञानवान व्हा. पदवी प्राप्त करणं ही ज्ञानवान होण्याच्या प्रक्रियेमधली एक पायरी आहे. यानंतर आपण संस्कृत विषयाकरता डिलीट पदवी प्रदान करणार आहोत. तत्संबंधीची उद्घोषणा करण्यासाठी मी मानव्य विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राध्यापक राजेश श्रीकृष्ण खरात यांना निमंत्रण देतोय. डॉक्टर श्रीनिवास कन्नन यांना संस्कृत विषयाकरिता डिलीट ही पदवी प्रदान करते. डॉक्टर श्रीनिवासन कन्नन. Congratulations, Dr. Kannan. Thank you, sir. Now I call upon Dr. Anuradha Ghosh Mazumdar, Dean of Faculty of Science and Technology, to announce the DSc degree. Sir, kindly award the DSc degree
to Dr. Mukund S. Chorghade in an online mode. Sir, Dr. Chorghade is present online. He is not present here, he is in United States. थँक्यू. मी आता मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव प्राध्यापक सुधीर पुराणिक यांना विनंती करतो की आपण माननीय कुलपतींना पदक विजेत्यांना पदके व प्रमाणपत्रे प्रदान करण्याची विनंती करावी. कुलपती पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या जर्मन विभागातील श्रीयुत कलब देवेंद्र जयवंत शुभांगी यांना मानव्य विद्या अधिस्नातक एप्रिल 2021च्या परीक्षेत जर्मन या विषयात सर्वाधिक गुण संपन्न केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. कल्पना अगरवाल स्मृती सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागातील अँड्राडेस क्लॅरियस नेव्हिल ब्लान्सी यांना मानव्य विद्या अधिस्नातक एप्रिल 2021च्या परीक्षेत अर्थशास्त्र या विषयात सत्र 4 मध्ये सर्वाधिक CGPA संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीयुत MB कुकियन सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या कन्नड विभागातील पार्वती N लच्छम्मा यांना मानव्य विद्या अधिस्नातक ऑक्टोबर 2020च्या परीक्षेत कन्नड या विषयात सर्वाधिक गुण संपन्न केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीयुत MB कुकियन सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या कन्नड विभागातील कला BK गौरी यांना मानव्य विद्या अधिस्नातक एप्रिल 2021च्या परीक्षेत कन्नड या विषयात सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीमती वृंदा प्रभू सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या गणितशास्त्र विभागातील पाटील रिद्धी विनय कांचन यांना विज्ञान अधिस्नातक जून 2021च्या परीक्षेत गणितशास्त्र या विषयात सर्वाधिक गुण संपन्न केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. एन्व्हायरो केअर सुरेश आर अमृतकार गोल्ड मेडल हे पदक BN बांदोडकर महाविद्यालयातील खान मुस्कान अब्दुल हमीद सादिया यांना विज्ञान अधिस्नातक जून 2021च्या परीक्षेत पर्यावरणशास्त्र या विषयात सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. डॉक्टर रीटा घरडे स्मृती सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागातील विश्वकर्मा ऐश्वर्या उग्रसेन इंदू यांना विज्ञान अधिस्नातक जून 2021च्या परीक्षेत भौतिकशास्त्र या विषयातील सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. नेक्स्ट सर. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या रत्नागिरी उपकेंद्रातील पेंढारी प्रियंका दिलीप दीप्ती यांना विज्ञान अधिसाधक जून 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपन्न केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. दिवंगत श्रीयुत रंजन कुमार H वैद्य सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागातील श्रीयुत दास समुद्रा सुधांशु सुलोचना यांना संगीत अधिस्नातक गायन मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. डॉक्टर रफिक झकेरिया सुवर्ण पदक हे पदक RD नॅशनल महाविद्यालयातील श्री गुप्ता सतीश गोविंदलाल उर्मिला यांना विज्ञान स्नातक मे 2021च्या परीक्षेत भौतिकशास्त्र या विषयात सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. NM वाडिया सुवर्ण पदक आणि दिवंगत कानुभाई M पटेल सुवर्ण पदक हे पदक लाला लजपतराय महाविद्यालयाच्या
लाड प्राची विद्याधर विनया यांना विधी स्नातक मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. रघुनाथ जहागीरदार सुवर्ण पदक हे पदक ॲडव्होकेट बाळासाहेब आपटे विधी महाविद्यालयाच्या आठवले संजना उमेश अनिता यांना पंचवार्षिक विधी स्नातक 17/10 मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. दिवंगत श्रीमती कलाबाई रूपराव येंदे आणि दिवंगत श्री रूपराव शंकरराव येंदे सुवर्ण पदक हे पदक मुंबई विद्यापीठाच्या विधी अकादमी उमला विभागातील सोमाणी पवित्रा पवन सरोज यांना विधी स्नातक BBA LLB फेब्रुवारी 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपन्न केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीमती विमलाबाई गरवारे सुवर्ण पदक हे पदक गरवारे संस्थेच्या श्री सय्यद सज्जाद हुसेन सरफराज हैदर तहसीन F यांना बॅचलर इन एरोनॉटिक्स मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीमती विमलाबाई गरवारे सुवर्ण पदक हे पदक गरवारे संस्थेच्या गुरव पूनम संतोष पूजा यांना बॅचलर इन सायकोलॉजिकल हेल्थ अँड बिहेवियरल सायन्स मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीमती विमलाबाई गरवारे सुवर्ण पदक हे पदक गरवारे संस्थेच्या कट्टिगे मेधा राम नागमणी यांना मास्टर इन स्पोर्ट्स मॅनेजमेंट मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्रीयुत विक्रम कोंदेदेरा सुवर्ण पदक हे पदक गरवारे संस्थेचे श्रीयुत विक्रम कोंदेदेरा सुवर्ण पदक हे पदक गरवारे संस्थेच्या देसाई पंक्ती अमित हेमाली यांना बॅचलर इन ट्रॅव्हल अँड टुरिझम मॅनेजमेंट मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. श्री विक्रम कोंदेदेरा सुवर्ण पदक हे पदक गरवारे संस्थेच्या श्रीयुत डिसोजा नोएल निकोलस मारिया यांना मास्टर इन टुरिझम मॅनेजमेंट मे 2021च्या परीक्षेत सर्वाधिक गुण संपादन केल्याबद्दल प्रदान करण्यात येत आहे. धन्यवाद. Honorable Dias, thank you very much and congratulations to everyone present here. Let us give a big round of applause to all the award winners. थँक यू ऑनरेबल चान्सलर सर. यावर्षी मुंबई विद्यापीठानं 3.65 इतक्या भरघोस गुणांकनासह नॅकची A++ श्रेणी मिळवली आणि आम्हाला याचा अभिमान वाटतो. भारतामध्ये आधुनिक शिक्षणाची गंगोत्री 1857मध्ये सुरू झाली आणि पहिली 3 विद्यापीठं जी सुरू झाली त्यातलं दुसरं विद्यापीठ आमचं मुंबई विद्यापीठ आहे. परंतु इतकी सर्वोच्च श्रेणी मिळवलेलं महाराष्ट्रातलं हे पहिलं विद्यापीठ आहे आणि म्हणूनच हे सुयश ज्यांच्या नेतृत्वाखाली विद्यापीठाने मिळवलं त्या मुंबई विद्यापीठाच्या आदरणीय कुलगुरूंना प्राध्यापक सुहास पेडणेकर यांना मी गतवर्षीचा अहवाल सादर करण्याची विनंती करतो आहे. नमस्कार. आपले सन्माननीय अध्यक्ष, महाराष्ट्रातील विद्यापीठांचे कुलपती
आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आदरणीय श्री भगतसिंग कोश्यारी यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि मुंबई विद्यापीठाच्या वार्षिक दीक्षांत समारंभाचे अध्यक्षस्थान स्वीकारण्याची आमची विनंती त्यांनी मान्य केली, त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. या शुभप्रसंगी एक तडफदार युवा नेते माननीय श्री आदित्यजी ठाकरे, पर्यावरण, पर्यटन व राजशिष्टाचार मंत्री हेही उपस्थित होते, पण काही विधानसभा चालू आहे आणि काही इमिजिएट प्रश्न तिथे किंवा तारांकित प्रश्नासाठी त्यांना जावं लागलेलं आहे. माननीय उदय सामंत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, तेही विधानसभा चालू असल्यामुळे आज येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. तसेच माननीय प्राजक्त तनपुरे उच्च व तंत्र शिक्षण राज्यमंत्री, त्यांनीही आपल्या शुभेच्छा आम्हास पाठवलेल्या आहेत. तसेच माननीय प्राध्यापक सुनील कुमार सिंग, संचालक राष्ट्रीय समुद्रशास्त्र संस्था गोवा, हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित आहेत. त्यांचेही मी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. प्रकुलगुरू, कुलसचिव, संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ, वित्त व लेखा अधिकारी, अधिष्ठाते, अधिसभा, व्यवस्थापन परिषद, विद्वत परिषद आणि इतर मंडळांचे सदस्य, सर्व विद्यापीठ शिक्षक, महाविद्यालयांचे प्राचार्य व शिक्षक, विद्यापीठांचे अधिकारी व सर्व इतर शिक्षकेतर वर्ग आणि इतर आमंत्रित पाहुणे, ज्यांच्यामध्ये मुंबईमधल्या सर्व विद्यापीठांचे कुलगुरू इथे आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि आजच्या या दीक्षांत समारंभाचे सर्वात महत्त्वाचे घटक विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दीक्षांत समारंभात मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मला आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की या दीक्षांत सोहळ्यामध्ये 2020-21 या शैक्षणिक वर्षासाठी एकूण 2,12,579 विद्यार्थ्यांना पदव्या प्रदान करण्यात येणार आहेत. त्यापैकी 1,03,406 मुली व 1,09,173 मुलगे आहेत. And now, turning to you, my dear students, to whom the day truly belongs, let me at the outset extend my heartiest congratulations to you and your families for the degrees and diplomas being awarded to you today. You have worked hard for this, especially under the adverse circumstances of the last year, which has been under the shadow of pandemic situation. Today is a significant day in your lives as you leave the hallowed portals of university and college campuses and confidently tread out to the real world, eager to make your mark. My best wishes will always be with you. The pandemic threw up several challenges before the university. Our teachers, and above all, our students. It is very satisfying to see that all of us have overcome these several hurdles that we faced and emerged stronger in more ways than one. Indeed, in the famous words of William Faulkner, we have not merely endured but prevailed. Although the pandemic is not completely over yet. Today, I stand before you as a proud Vice Chancellor of University, which has in September 2021 achieved a NAC grade A++ with a score of 3.65 and also an extended period of 7 years before the next accreditation. This is the highest ever in the history of university and makes us stand out as one of the very few universities in the country. However,
What makes this grade and score even more special are the circumstances under which we were awarded this grade. Despite all the challenges that arose, officers of the university, teachers and non-teaching staff, and our students, past and present, all came together to put in a huge effort for this NAC accreditation process. I can justifiably say that our university not only has a rich legacy, but can realistically aspire for an equally rich present and future. This NAC ranking will potentially pave the way for many more opportunities for our students. However, a word of caution is in order. As with the pandemic, so in this case, we must not let our guard down and must continue to tirelessly work towards reaching out true potential. I now present before you the annual report of some of our university's noteworthy activities and achievements in brief. A new Sindhudurg sub-campus of the university has been set up in Savantwadi, Sindhudurg on 12th of September 2021. Also, our Ratnagiri sub-campus has been named as Charitrakar Padma Bhushan Swargaya Dr. Dhananjay Keer, Ratnagiri Upaparisar, to honor the contributions made by Sri Dhananjay Keer. We have embarked on a new phase of collaborative relationship between University of Mumbai and University of Münster, Germany, with the signing of an agreement to set up the Mumbai Münster Institute of Advanced Studies. An umbrella concept of schools has been introduced in the university. We now have School of Social Sciences, School of Indian Languages, School of English and Foreign Languages, School of Performing Arts. The School of International Relations and Strategic Studies has also been started to function from the current academic year. Through its newly set up Center of Excellence in Maritime Studies, our university is embarking on bolstering teaching and research in maritime studies. Dr. Babasaheb Ambedkar International Research Center now offers MA Honors in Ambedkar Studies and MA Honors in Developmental Studies. Several special lectures have been organized by this center to celebrate the rich legacy of Bharat Ratna Dr. Ambedkar. In line with new education policy, interdisciplinary and multidisciplinary research will be given a big push under the University of Mumbai's Accelerator Center. The recently inaugurated Center for Excellence in Theoretical and Computational Sciences will also encourage interdisciplinary research and collaboration, especially among our university departments. To encourage careers in sports, the university has set up a Center of Excellence in Sports Science and Management, which will offer undergraduate courses in sports for all the three faculties, arts, commerce, and science. To focus on some unique specializations, Sahitya Ratna Annabhau Sathe Study Center, Center of Hindu Philosophical Studies, and Lokmanya Tilak Studies Center have also been recently set up in the university. Learning from the pandemic situation, we have set up a research lab to study infectious diseases and diagnostic solutions. This lab would be available to startups looking at solutions for COVID pandemic. A brain behavior laboratory is being set up at the Department of Applied Psychology. It will work towards understanding intervention in mental health and COVID-19, personality and culture in India, cognition, neuroeconomics, climate change, and conservation psychology. An online psychometric center is also being set up at the Department of Applied Psychology for online multilingual psychological assessment. We will be one of the few universities in the country to be doing so.
In addition to these specialized centers, several new PG courses have also been initiated. The new PG courses introduced in humanities stream are MA Honors in Ambedkar Studies, MA Honors in Developmental Studies, MA Honors in International Relations and Strategic Studies, MA in Archaeology, MA in Cultural Studies, MA in Translational Studies, MA in Urban and Regional Planning. The PG courses which have been introduced in Science and Technology stream are PhD Architecture, PhD in IT, MSc in Material Science, MSc Maritime Studies, MA in Maritime Studies, MCom in Maritime Studies, BSc in Data Sciences, BSc in Actuarial Science, PG Diploma in Blockchain Development and Management, PG Diploma in Cybersecurity, Law and Forensics. To give an impetus to research culture in our affiliated colleges, the university has approved a total research grant for colleges of rupees 2 crores and 95 lakhs for minor research projects in colleges. These funds have been approved for a total of 1,179 research proposals. Those were submitted by teachers from various colleges during 2019-20. To encourage research among students, University of Mumbai's Student Development Cell organized Virtual Youth Festival and Avishkar Research Convention. 4,000 students participated in the Youth Festival with 1,572 candidates presented research proposals at the Avishkar Research Convention. The university has initiated a peer-reviewed multilingual English, Hindi and Marathi open access interdisciplinary journal in 2020 titled Sambhashan. The journal has been regularly receiving contributions from academicians across the globe. So far, 13 issues have been published in English, 12 in Hindi, and 9 in Marathi. In order to commemorate special occasions, several distinguished personalities have been invited to the university to deliver lectures. These include, amongst many others, the Chief of Army Staff General M.M. Naravane, Royal Society Fellow Dr. R.A. Mashelkar, and Nobel Laureates Professor Abhijit Banerjee. Our university's 165th Foundation Day was celebrated with a lecture on the role of the university in students' development, which was delivered by a Member of Parliament, Dr. Amol Kole. On the occasion of Chhatrapati Shivaji Maharaj's coronation, Balasaheb Thackeray Study Center, in collaboration with Professor Bal Apte Center for Studies in Students and Youth Movement, organized an online celebration on Shivarayat Din. Our sociology department celebrated the completion of 100 years of teaching and research in sociology by organizing a 3-day All India Sociological Conference in virtual mode. The Mumbai School of Economics and Public Policy also completed 100 years of its existence on 1st August 2021, and to commemorate this day, it organized a special lecture by Chief Economic Advisor to the Government of India. The NSS cell of university is very proactive. Through its several units, our NSS cell organized over 300 blood donation camps in which around 28,000 units were collected. Around 1,000 trees were planted on the occasion of World Environmental Day. In order to digitize information on trees, all the trees on our university's campus now have a QR code. This was a joint effort by the university's departments of Geography, Nanoscience and Nanotechnology, NSS, and Student Development Cell. A blood donation drive was also organized on the university's 165th Foundation Day by the NSS cell jointly with the University Employees Association and Lions Club of Millennium. In the aftermath of floods in Mahad and Chiplun, our NSS unit and Student Development Cell distributed relief packages worth Rs 99 lakh. They also organized health camps and cleanliness drive to assist affected villages. With growing concerns on the health front
an online training camp, an online awareness and training campaign on sudden cardiac arrest was jointly organized by Balasaheb Thackeray Study Center and Professor Bal Apte Center for Studies in Student and Youth Movement. In the aftermath of pandemic, the university has taken many steps towards greater digitization of its administrative processes. For the first time, the university's admission process for all the postgraduate courses has been centralized and in the online mode. What makes this achievement even more satisfying is that our own IT cell of the university developed the program for online admission process for all these courses. Students of our university can now access their degree certificates through DigiLocker. A national academic depository cell of the university has been set up, and the nodal officer of university has deposited and published 12.5 lakh degree certificates right from 2014 to 2019 under NAD scheme. More detailed information of the university departments, centers, and the awards conferred on our faculty is available in the convocation booklet. Dear students, you must dare to dream big and believe in yourself. Nothing can stop you from being successful. But along the way, never forget that your responsibility is to imbibe and emulate the values of austerity, simplicity, integrity, and more importantly, humanity. Unity and discipline will definitely take us a long way. Let the Rigvedic prayer be our motivation. Samani va akrute samana hridayani va समानुमस्तु वो मनो यथाव सुसहासति. हमारा उद्देश्य एक हो, हमारी भावनाएं सुसंगत हो, हमारे विचार एकत्रित हो. जैसे इस विश्व के ब्रह्मांड के विभिन्न पहलुओं और क्रियाकल्पों में तादात्म्यता का और एकता है. United be your purpose, harmonious be your feelings, collected be your mind. In the same way as all the various aspects of the universe exist in togetherness and wholeness. याचबरोबर मी माझं भाषण संपवतो आणि आपल्या पदवीधारांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. आणि शेवटी पहिल्यांदाच युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, तुम्हाला कल्पना असेल की डिग्री डिस्ट्रीब्युशन प्रत्येक महाविद्यालय हे सेपरेटली ऑर्गनाईज करत असतात. बिकॉज वी कॅनॉट अफोर्ड टू कॉल ऑल द स्टुडंट्स बिकॉज ऑफ दी नंबर ऑफ स्टुडंट्स वी अवॉर्ड डिग्रीज. या वर्षापासून हे कॉन्व्होकेशन हॉल मुंबई विद्यापीठाच्या महाविद्यालयांनाही त्यांचे डिग्री डिस्ट्रीब्युशन प्रोग्राम कार्यक्रम इथे ऑर्गनाईज करायला अवेलेबल असतील. आणि आम्ही महाविद्यालयांना आणि अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मुंबई विद्यापीठ येऊन बघावं, कॉन्व्होकेशन हॉल बघावा आणि त्यांनी आमच्या रजिस्ट्रारकडे कळवावं त्यांना कधी करायचं आहे ते. सो थँक्यू ऑल. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, मनपूर्वक धन्यवाद. आपण हा सगळा अहवाल सादर करत असताना आमच्या सर्वांचा ऊर अभिमानाने भरून येत होता, कारण आम्ही या मुंबई विद्यापीठाचे एक घटक आहोत. अँड थँक्यू व्हेरी मच सर, तुम्ही महाविद्यालयांच्यासाठी हा दीक्षांत सभागृहाचा सगळा माहोल उपलब्ध करून दिलात. आणि आता वेळ आहे ते आजचे आपले महनीय वक्ते प्राध्यापक सुनील कुमार सिंग यांचे विचार ऐकण्याची. बिफोर आय इन्व्हाइट प्रोफेसर सिंग, I take this opportunity to introduce our guest of honor, Professor Sunil Kumar Singh. He is the Director of National Institute of Oceanography, Goa. He was born on 16th March 1971 at Aurangabad, Bihar. He completed his graduation and master's from Banaras Hindu University, Varanasi, and PhD from Physical Research Laboratory Department of Space, Ahmedabad. He was a postdoctoral fellow at CRPG CNRS
Nancy, France, for 3 years. Professor Singh is an elemental and isotope geochemist and has played a significant role on studies on low temperature elemental and isotope geochemistry, and his researches have assisted in widening the understanding on the evolution of the Himalayas and its role in modulating the long-term global climate. Currently, he is leading the Geotraces India program to unravel the importance of micronutrients in controlling the ocean productivity, marine ecology, and global climate changes. He's initiated an ambitious project of genome mapping of the Indian Ocean and its relation to the micronutrients. He is the chairman of National Committee for Scientific Committee on Ocean Research and the vice president of Indian Geographical Union. And to add to this, let me inform you all that he is a recipient of the Shanti Swarup Bhatnagar Award, one of the highest Indian science awards for his contributions to Earth, atmosphere, ocean, and planetary sciences in 2016. He received National Geosciences Award in 2012 and the Eminent Mass Spectrometry Award in 2014. He was awarded honorary doctorate in engineering from NIT Goa. Recently, in year 2021, Ministry of Earth Sciences awarded him National Ocean Sciences Award. He is an elected fellow of National Academy of Sciences, India, Allahabad, Indian National Science Academy, Delhi, and Indian Academy of Sciences, Bangalore. सरांचा परिचय अजून खूप मोठा आहे, परंतु वेळेची मर्यादा आणि आपण सगळे त्यांच्याबद्दल आणि त्यांच्याकडून ऐकण्यासाठी मनात असलेली उत्सुकता हे सगळ्या लक्षात घेऊन ऑन बिहाफ ऑफ ऑल ऑफ अस आय रिक्वेस्ट यू सर टू ॲड्रेस दिस गॅदरिंग. Professor Singh. Honorable Chancellor of University of Mumbai and Governor of Maharashtra, Sri Bhagat Singh Kosyari ji, Sri Aditya Uddhav Thackeray ji, Honorable Minister of Tourism, Environment and Protocol, Government of Maharashtra, Professor Suhas Petnekar ji, Honorable Vice Chancellor, University of Mumbai, Professor Ravindra Kulkarni ji, Honorable Pro Vice Chancellor, University of Mumbai, Dr. Binod Patil ji, Director Board of Examinations and Evaluation, University of Mumbai, honorable members of the Senate, the Academic Council, and the Management Council, deans of faculties, registrar, graduating students, and their parents, ladies and gentlemen, good morning and namaskar to everybody. I am deeply honored to be part of this annual convocation 2021 of the prestigious institution University of Mumbai, a university which has given numerous important personalities to this country who contributed to all walks of life, from national builder such as Rashtrapita Mahatma Gandhi, Bharat Ratna Bhimrao Ambedkar, Lokman Tilak, famous scientists and institution builders such as Homi Jahangir, Bhabha, Vikram Sarabhai, sports personalities like Sunil Gavaskar and many more. It is an absolute honor for me to be here in a university with about 800 institutions and more than 800,000 students, with the numbers increasing each year. I am very much thankful to Honorable Vice Chancellor Professor Suhas Petnekar ji for inviting me and making me a part of this august function.
I feel very proud of you. And I think all the students out here, you too should be very proud of yourself. Be very, very proud that you are graduating from such a great institution. This is not an easy feat. You might not have realized this, but only a very few fraction of people in country get an opportunity to reach at the stage where you are today. You deserve a big round of applause. As I rise to speak to you, my mind goes 25 years back to my convocation day when I was sitting on the other side and I was very much excited for getting rid of classes and examinations. I know you too are very much excited. For tomorrow onwards, some of you will be going for higher studies, whereas some of you will be going for jobs, and some of you will be choosing your own career paths. But let me tell you, the process of learning should never stop. Learning does not end once you graduate from university, as learning is a lifelong process. As T.D. Jakes, an American bishop, once told, quote, "The world is which you are entering outside this university campus will be a new university for you, and everyone in it will be your teacher. Make sure when you wake up in the morning, go to this school regularly." Quote, unquote. Learning should never stop, as the knowledge you acquire leads to the ultimate wealth and happiness. Everybody knows this vidya dadati vinayam, vinyadiyati patratam, patratva dhanam apnoti, dhana dharma tata sukha. And knowledge is such a wealth that even most skillful thief cannot steal from you. Na chor haryam, na raj haryam, na bharti bhajyam, na bharkari. Vayam kirte vardhata eva nityam, vidya dhanam sarvadhan pradhanam. At the outset, let me congratulate each one of you graduating today. This is a defining moment for all of you. It is a day of celebration, a day that will look back on the many challenges you have overcome and look forward to those that lie ahead, knowing that this university has taught you the skills and knowledge needed to meet them. I am very much sure that all that the university has imbibed to you, you will be facing the challenges ahead with great confidence. From the country's point of view, I welcome you as the next generation leaders, scientists, lawyers, journalists, social workers, and managers, working with the appropriate combination of ambition and idealism. I know that you have made many sacrifices in order to earn your degrees, but I believe it is more important on this occasion to recognize not only your own efforts, but also the efforts of those who have supported you along your journey. This day is much more significant for your parents. The opportunity to pursue higher education rarely comes without a cost to the student's family. Whether the cost is financial or whether it involves a student's sacrifice of time or the accumulation of responsibility that allowed you to focus on your studies. They have sacrificed a lot to see you where you are today. And they sacrificed all this without any regrets. So, my dear graduating students, I want you all to give a big round of applause, the loudest applause for your parents who really deserve this. Thank you very much. My dear graduating students, another very important aspect you need to realize today is the great role of our gurus. Our great teachers played in shaping our lives. It is our gurus who identified our personalities, our potentials, and chiseled them
and brought us to this stage. So Guru Brahma, Guru Vishnu, Guru Devo Maheshwara, Guru Sakshat Param Brahma, Tasmai Guruve Namah. I would note that none of us would have here today had it not been our teachers and staff of these universities. Just as a carpenter enhances the value of wood by 100 times by carving it, or the diamond cutter enhances the value of raw diamond by 1,000 times by properly chiseling it, a good teacher augments the value of students by infinitive. I request you to give a really big round of applause to our revered gurus who allowed us to have irreverence of ideas, to stand on their shoulder, to search for the unseen and shape all of you to become invaluable. My dear students, all of us has roughly about 30,000 days in our life. At this point of time, you have already lived 1/3 of it. We are also aware that last 1/3 are not that productive. And hence, you are left with only 10,000 days now to perform. You need to make sure you utilize this 1/3 of your time very well. Do something that you love. It will guarantee you great success. So therefore, my first suggestion is, as you leave this hall today and into this wide world, please avoid the rat race. Avoid doing things for others. Especially avoid living for others. Do what you love, and you will see what you achieve for the next many, many years will astounding and will surprise you yourself. So it is very important to do that. I am glad that I too did that, because I have loved my every moment of last 25 years as a scientific researcher. I have had my own set of challenges, but those challenges did not deter the amount of excitement that I get on day-to-day basis during challenging scientific experiment. Therefore, my suggestion is, do what you love. Another very important key to the success is having faith in yourself. As another very important key to the success is having faith in yourself. As you go out of this university, I think it is very, very important that you trust yourself. You should trust yourself because you are really, really good. You are really so good that you can take risk in life without hesitation. None of you are going to die of hunger, and none of you are going to be living on the roads. Our country is way past all of this. You will be doing either well or exceptionally well in life. I also have a request for the parents gathered here today. Trust your children. They are graduating from one of the best institutions of India. They are really great. They are really very smart. They are much smarter than you were ever, because they have access to a lot more information today. They will surprise you if you allow them to do what they actually want to. I actually think each one of you or each one of us are very privileged, because you are living in a country which used to be a Vishwaguru once upon a time, with great wisdom and wealth. Only 4 centuries before, our country was contributing half of the global GDP, so that you have the opportunity to fix the prevailing problems of country once again. Once again, bring it to the top and make it real Vishwaguru. The opportunity here is enormous. So, to cut the long story short, I would suggest you to recognize your potential, because you can do in life is only what you know. Never stop learning and always be curious. Make yourself proud, make your parent proud, make this country proud. The opportunity is in your hands. So with that, best of luck, and please go ahead
and do what you love. Do it with great passion and make India proud. Jai Hind. सर थँक्यू व्हेरी मच. उद्याच्या ह्या भारताच्या जबाबदाऱ्या खांद्यावर घेणाऱ्या पिढीला आपण योग्य शब्दामध्ये मार्गदर्शन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणासाठी म्हटलेलं आहे, एज्युकेशन इट व्हॉट मेक्स अ पर्सन फिअरलेस, टीचेस हिम द लेसन ऑफ युनिटी, मेक्स हिम अवेअर ऑफ हिज राईट्स अँड इन्स्पायर्स हिम टू स्ट्रगल फॉर हिज राईट्स. आजच्या या मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये असं म्हटलं जातं, गुणी गुणम वेत्ती, गुणी माणसांची कदर करतात. आणि आज भारतातल्या पहिल्या 3 विद्यापीठांपैकी एक असलेल्या आमच्या मुंबई विद्यापीठाच्या गुणवंतांचा सन्मान या दीक्षांत सभागृहामध्ये गुणवंत मान्यवरांच्या हस्ते झालेला आहे. आजच्या या समारंभाचे प्रमुख महाराष्ट्रातील आणि सर्व विद्यापीठांचे कुलपती, आमच्या मुंबई विद्यापीठाचे कुलपती आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आदरणीय श्री भगतसिंग कोश्यारीजी, जे अत्यंत रुजू व्यक्तिमत्वाचे आहेत, मार्दवतेने बोलणारे आहेत आणि कणखर असा त्यांचा स्वभाव आहे. त्यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं अशी त्यांना आदरपूर्वक प्रार्थना आहे. आदरणीय भगतसिंग कोश्यारीजी. मुंबई विश्वविद्यालय, वैसे यहाँ हम लोग विद्यापीठ बोलते हैं, और जगह विश्वविद्यालय ऐसे ही है. यूनिवर्सिटीज आर कॉल्ड विश्वविद्यालय, यहाँ विद्यापीठ अच्छा नाम है, अच्छा लगा, और जगह भी आप कर सकते हैं. इस विद्यापीठ के एनुअल कन्वोकेशन के अवसर पर आज के चीफ गेस्ट मुख्य अतिथि प्रोफेसर सुनील कुमार सिंह जी, हमारे विश्वविद्यालय के कुलगुरु प्रोफेसर सुभाष पांडेकर जी, प्रो वाइस चांसलर रविंद्र कुलकर्णी जी, बोर्ड ऑफ एग्जामिनेशन के डायरेक्टर डॉक्टर विनोद पाटिल जी, विश्वविद्यालय के विभागों के विभागाध्यक्ष, फैकल्टी मेंबर्स, बाहर से आए हुए सभी विद्यापीठों के कुलगुरु, यहाँ उपस्थित हमारे सभी अभिभावकगण और आज विविध पदवी डिग्रीज को ग्रहण करने वाले सौभाग्यशाली हमारे सभी छात्र छात्राएं. मैं सबसे पहले तो विश्वविद्यालय के उन छात्र छात्राओं को जिन्होंने विशिष्ट स्थान प्राप्त किया है और विशिष्ट डिग्रीज को प्राप्त कर रहे हैं, उन सब को अपने अंतःकरण से बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. अभी मैं आपके प्रोसेशन के साथ आ रहा था तो मुझे थोड़ी देर के लगा, जब बाहर फोटो लगी हुई थी जो आपके पास्ट एलुमनी है, जो उनमें से जिन्होंने विशिष्ट स्थान प्राप्त किया है, बड़े बड़े विश्वेश्वरैया जी, बाबा साहब, बाबा जी, लोकमान्य तिलक, ऐसे अनेक लोगों के चित्र लगे थे. तो मैं चलते चलते भी मेरे आंखों थोड़ा अश्रुपूरित हो रहे थे कि क्या मैं इन्हीं महानुभावों के, जिन्होंने इस विश्वविद्यालय का, इन्हीं देश का, इन्हीं विश्व का सम्मान बढ़ाया, क्या मैं उसी विश्वविद्यालय का चांसलर हूँ या किसी और का हूँ. यानी 1857 में देश में आज़ादी का पहला आंदोलन शुरू हुआ, पहला युद्ध शुरू हुआ, संग्राम शुरू हुआ, और 1857 में इस विश्वविद्यालय की, इस विद्यापीठ की स्थापना हुई. कैसा हिस्टोरिकल फैक्ट है कि एक और उस समय के शासक यहाँ अपने शासन के लिए, अपनी सत्ता के लिए इसको परमानेंट बनाना है,
इनको अंग्रेजी पढ़ा करके, अंग्रेजी के माध्यम से विविध शिक्षा दे करके और यहाँ ब्रिटिश शासन के हुकूमत को पक्का करना है, एक और सपना देख रहे थे। और जस्ट इमेजिन कि दूसरी ओर देश के देशभक्त वो इस देश को आज़ाद करने के लिए सशस्त्र आंदोलन कर रहे थे अपने प्राणों की परवाह के बिना। कैसा संयोग है। और ये संयोग है कि 1857 का वो जो संग्राम था वो 1947 में पूरा हुआ और आज आप और हम सब स्वतंत्र हैं, आज़ाद हैं। इस विश्वविद्यालय के, इस विद्यापीठ के छात्र लोकमान्य तिलक ने कहा था, स्वराज्य हमारा जन्मसिद्ध अधिकार है, हम इसको लेकर रहेंगे। अंग्रेजों ने तो बनाया था कि ये हमारे राज्य को, ब्रिटिश राज्य को जो है परमानेंट बनाएंगे, लेकिन यहाँ से निकले हुए छात्रों ने, अनेक उनके नाम नहीं लूँगा, उन सब लोगों ने इस विश्वविद्यालय से पढ़ कर के और इस विश्वविद्यालय के पढ़ाई के माध्यम से ही अंग्रेजी राज्य को हटा करके स्वराज्य की घोषणा की। कि कितनी आज भी याद करने लायक है। क्या ये सुबह शाम याद करने लायक बात नहीं है? इतने श्रेष्ठ पुरुषों को इस विद्यापीठ ने जन्म दिया है। कभी सोचे हाउ फॉर्चुनेट वी आर दैट वी आर द स्टूडेंट्स ऑफ दिस यूनिवर्सिटी। इस विश्वविद्यालय के हम छात्र हैं। हमें गर्व होना चाहिए कि जिस विश्वविद्यालय ने ऐसी विलक्षण विभूतियाँ दी हैं, जिन्होंने त्याग किया, बलिदान किया, साइंस के क्षेत्र में, कला के क्षेत्र में, अलग अलग क्षेत्रों में अपना योगदान दिया, हम आज उस विश्वविद्यालय के छात्र हैं। हम अपनी शिक्षा ग्रहण कर रहे हैं। दीक्षांत समारंभ का जो अवसर है, हम यदि उनको स्मरण करेंगे तो निश्चित रूप से आपको एक पल के लिए लगेगा कि क्या हम सब ऐसे ही नहीं बन सकते? क्या ऐसे ही चमकते सितारे हम नहीं हो सकते हैं? क्यों नहीं हो सकते? आप शुरू में अपने विश्वविद्यालय का गीत बोल रहे थे, मुझे बहुत अच्छा लगा। मुझे और जगह मराठी में रहता है, वो भी मुझे बहुत अच्छा लगता है, कम से कम अंग्रेजी में तो नहीं रहता। तो यहाँ आपने संस्कृत में बोला, और जब आप लोग बोल रहे थे उस गीत को, तो उसमें आप लोगों ने कहा युवा स्यात् ध्येय निष्ठा। हमारे युवा ये ध्येय निष्ठ होने चाहिए। अगर हमारे पास कुछ ध्येय है, कुछ टारगेट है, कुछ एम है, अगर यही नहीं है तुम क्या करेंगे? किसी से को क्या कर रहे हो? बीए कर रहे हैं, क्या करोगे? अबे करेंगे, क्या करोगे? उसके बाद देखी जाएगी। और क्या देखोगे जब तय नहीं क्या है? When you don't have got any aim, what will you do? कर लोगे MSc भी और अपने साथ युवा स्यात् ध्येय निष्ठा। ये ध्येय निष्ठा, ये एम, ये लक्ष्य, ये हमारे पास होना चाहिए। और उस लक्ष्य को आप लोग जब आज ये दीक्षांत समारोह में, समारंभ में भाग ले रहे हैं, निश्चित रूप से उस लक्ष्य को लेकर चलेंगे। एक लक्ष्य था, हम में से बहुत से लोगों ने अपनी डिग्री प्राप्त कर ले, कुछ और आगे भी करेंगे, लेकिन हम उस लक्ष्य को प्राप्त करें कि जैसा हमारे प्रोफेसर सिंह कह रहे थे, उनका तो मैं नाम ही लेना बीच में भूल गया, सुनील कुमार सिंह जी, कि हमको जगत गुरु बनाना है। जगत गुरु तभी तो बनाओगे ना जब कुछ अद्भुत करोगे, विलक्षण करोगे। उस विलक्षण करने के लिए उतना त्याग करोगे, तपस्या करोगे। कोई लोकमान्य तिलक ने या उस समय के लोगों ने स्वराज्य सिद्ध के लिए जेल गए, कहाँ कहाँ नहीं गए, किस लिए गए? इसलिए थोड़ी कि MLA MP बन जाएंगे, गवर्नर बन जाएंगे, इसलिए नहीं गए। इसलिए गए थे मेरा देश आज़ाद होगा, मेरे देश की अगली पीढ़ी ये आकर के देश को फिर से जगत गुरु के स्थान पर ले जाएगी, ये उनका लक्ष्य था। और इसलिए उन्होंने त्याग किया, बलिदान किया, चिंता नहीं की। लोकमान्य तिलक को जब BA करने के बाद उन्होंने प्राइमरी स्कूल शुरू किया, लोगों ने कहा कि तिलक, व्हाट आर यू डूइंग दिस? If you die, nobody will care of you, nobody will take your body also to the Samsan Bhumi. उन्होंने बोले, why should I bother? Let the municipality take care of it. बोले मैं क्यों चिंता करूंगा, जब मैं मर जाऊंगा तो बोले म्यूनिसिपैलिटी चिंता करेगी, नहीं करेगी तो सड़ाद आएगी, मर जाएंगे सब लोग, बीमारी हो जाएगी, वो चिंता करे, मैं काहे क्या करूं? मुझे तो जनता की सेवा करनी है, बच्चों की सेवा करनी है। ये जब भाव होता है तब हम अपने जीवन में कुछ करते हैं, सफल होते हैं, आगे बढ़ते हैं। और इसलिए
उस ध्येय निष्ठा की ओर आप लोग आगे बढ़ेंगे, ऐसा मेरा विश्वास है। मुझे हमारे प्रोफेसर सिंह ने काफ़ी बातें बोल दी हैं और मुझे लगता है कि उनके भाषण को ले जाइए, जो जो चीज़ें उन्होंने कोट की हैं, चाहे विनय के बारे में हो और गुरु के बारे में हो, जो भी किया है वो कोट, उन कोट को हमेशा याद रखें। व्हाट he has quoted here, I think you should note it down and in future you can quote what he has quoted here। और उसको मैं चाहूँगा कि आप सब हृदयंगम करें, क्योंकि हम अच्छी बात सोचेंगे, अच्छे विचारों को अपने मन में लाएंगे, हम अपने मन के अंदर लाएंगे कि नहीं हीन भावना नहीं, इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स नहीं। लोगों को क्या लगता है, अरे भारतीय है, कुछ बात तो अरे इंडियन है। और पता है, मैं कोई यहाँ राजनीतिक भाषण देने नहीं आया हूँ, पर मुझे विदेश के अनेक मित्र कहते हैं, मेरे पास फोन आते, वो हिंदू मुसलमान हो ईसाई हो कोई भी हो, वो कहते हैं मुझसे कि साहब हम पहले भी विदेशों में रहते थे, लेकिन पहले हमको लगता था जैसे कि हम कुछ छोटे हैं। बोले जब से नरेंद्र मोदी आ गए हम भी सीना फुला के कहते यस वी आर इंडियन। अभी क्यों होता है? इसलिए होता है कि जब हमारे अंदर देश का स्वाभिमान आता है, देश के गौरव के प्रति हम जागृत होते हैं, जब देश के प्रति सोचेंगे, सर्व मानवता के प्रति समझेंगे, तब हम अपने आप ही और ऊपर उठेंगे। इसलिए उस दिशा में हम सब लोग आगे बढ़ेंगे, ऐसा मेरा विश्वास है। आप सब लोगों ने, मैं लंबा बोलूँगा नहीं, आप सब लोगों ने बहुत अच्छा काम किया है। और पैंडेमिक के अंदर मैंने देखा हमारे NSS के लोग हैं, NCC के लोग हैं, बहुत बढ़ चढ़ के काम किया। हमारे प्राध्यापकों ने भी, सब ने मिल करके बहुत अच्छा काम किया। लेकिन आज हमारे सामने सबसे जो बड़ा प्रश्न है, हम सब लोग पढ़ते हैं, किस लिए पढ़ते हैं? नौकरी करनी है। मेरे पास लोग आते हैं, मेरे यहाँ से भी आते हैं, इधर के भी आते हैं, मुंबई के तो, महाराष्ट्र के तो आते ही हैं, मेरे उत्तराखंड से भी आते हैं, सोचते हैं हाँ वो गवर्नर साहब हो गए तो वहाँ जरूर नौकरी देंगे। मेरा कोशिश चले तो आप सबकी भी जिनकी नौकरी लगे छोड़ा दो। अरे नौकरी करना ये हमारा काम है क्या? ठीक है, ऑलमोस्ट अच्छा काम में अच्छा काम करना है, वो भी एक आगे बढ़ने का स्कोप है। उसमें भी करने के लिए अगर मिस्टर सिंह, मेरा सुभाष पाटेकर, ये सब लोग अगर अच्छा नहीं करते तो आप लोगों को कैसे कंट्रीब्यूट करते? नौकरी नहीं करते, उसके माध्यम से भी हम कंट्रीब्यूट करते हैं। इज कंट्रीब्यूटिंग ए लॉट। और सोनोग्राफी में उनका बड़ा ऊंचा स्थान है सिंह का, हम भी कर सकते हैं, ठीक है। लेकिन लगना क्या चाहिए कि नहीं, जैसे हमारे प्राइम मिनिस्टर कहते हैं, डोंट बी जॉब सीकर, बी जॉब क्रिएटर। हम इंटरप्रेन्योर बने, हम कुछ काम खड़ा करें। अनेक लोग मैंने देखा है, यहाँ महाराष्ट्र के मैं बहुत जगहों गया हूँ, गांव के लोग बहुत अच्छा काम कर रहे हैं, पढ़े लिखे लड़के लड़कियां बहुत अच्छा काम कर रहे हैं। मैंने देखा कृषि के क्षेत्र में और क्षेत्रों में अच्छा काम कर रहे हैं। हम क्यों नहीं कर सकते? उस दिशा में हम लोग सोचेंगे तो निश्चित रूप से, जिसको प्रधानमंत्री ने कहा है कि हम आत्मनिर्भर भारत बनाएंगे। आत्मनिर्भर कब बनेंगे? जब आप में से हर एक आत्मनिर्भर बनने की कोशिश करेगा, तभी भारत आत्मनिर्भर बनेगा। जब आप हम में से सब अपने देश के लोगों को आत्मनिर्भर बनाने की कोशिश करेंगे, उस दिशा में कोशिश करेंगे, उस दिशा में कंट्रीब्यूट करेंगे, योगदान देंगे, तो निश्चित रूप से हम उसमें कुछ कर सकते हैं। आत्मनिर्भर भारत बनेगा, ये हम विश्वास मान के चलते हैं। और एक चीज़ और ज़रूर कहूँगा कि हमारा, आप लोगों ने मेरी तरह से 6वीं 7वीं कक्षा में पढ़ा होगा, तब हमारे टीचर पढ़ाते थे, गुरु पढ़ाते थे, बोले भाई देखो बच्चों, इफ वेल्थ इज लॉस्ट नथिंग इज लॉस्ट। प्रारंभिक कक्षा में आपके टीचर ने पढ़ाया, पता नहीं पढ़ाते ही नहीं पढ़ाते, पर हमारे ज़माने में तो पढ़ाते थे। इफ वेल्थ इज लॉस्ट नथिंग इज लॉस्ट। यदि धन खो गया, खत्म हो गया, तो कुछ भी खत्म नहीं होता। इफ हेल्थ इज लॉस्ट समथिंग इज लॉस्ट। यदि आपकी हेल्थ खराब हो जाती है, लॉस हो जाता है, तो कुछ आप खो देते हैं। इफ कैरेक्टर इज लॉस्ट एवरीथिंग इज लॉस्ट। यदि आपका चरित्र खत्म हो गया तो सब कुछ खत्म हो गया। मुझे लगता है कि हम सब लोगों को आज सबसे अधिक आवश्यकता है संस्कार सम शिक्षा की। और आपसे मैं अनुरोध करूंगा, निवेदन करूंगा कि हम उच्च संस्कारों को लेकर के अगर चलेंगे, उच्च शिक्षा को लेकर चलेंगे। नहीं, महात्मा गांधी विदेश गए, क्या उनको लोगों ने शराब पीने को नहीं बोला होगा क्या? क्या उन लोगों को और काम करने के लिए नहीं कहा होगा क्या? परंतु अपने स्थान पर दृढ़ है। तो ऐसे ही हम सब लोग
कैसे, मैं नहीं कह रहा हूँ क्या पीना क्या खाना मेरा विषय नहीं है, लेकिन हम सब लोग कैसे एक प्रकार से सबके सामने ये उदाहरण प्रस्तुत करें कि वी आर द एलुमनाई ऑफ बॉम्बे यूनिवर्सिटी, कि हमारा एक कैरेक्टर है, हमारा एक विशिष्टता है, स्पेशलिटी है, और हमारे जीवन हमारे चरित्र में हम कभी भी ऐसा कोई काम नहीं करेंगे जिससे मेरे पड़ोस को, मेरे समाज को, मेरे प्रदेश को, मेरे देश को उससे नुकसान होगा। ऐसा काम मैं कभी नहीं करूँगा, कभी नहीं करूँगी। इस प्रकार का यदि आप लोग ध्येय रखेंगे करेंगे तो निश्चित रूप से आप देश के लिए बहुत महान काम करेंगे। और आपके माता पिता का जब आप अच्छा काम करेंगे, लोग न केवल आपको अच्छा बोलेंगे, जरूर बोलेंगे अरे ये किसकी लड़की है, इसके माता पिता कौन है, ये किसका लड़का है, इसके माता पिता कौन है, इतने अच्छे बच्चे को जन्म दिया है। लोग 7 पीढ़ी आगे के लोगों को भी धन्यवाद देते हैं यदि कोई अच्छा काम करता है। तो मुझे लगता है आप एक चरित्रवान नागरिक के रूप में काम करेंगे, आगे बढ़ेंगे और इस नाते से देश का सम्मान बढ़ाएंगे। और इसीलिए हमारे एनईपी में न्यू एजुकेशन पॉलिसी में कहा है कि हम इस न्यू एजुकेशन पॉलिसी में हम संस्कार सम शिक्षा देंगे, हमारे अंदर अच्छे संस्कार होनी चाहिए। आज पश्चिम के संस्कारों में डूबने के कारण बहुत नुकसान हुआ। आप देख रहे हैं पेंडेमिक है, आज जो सबसे एडवांस माने जाते हैं अमेरिका, यूएसए, यूके, फ्रांस, वहाँ पेंडेमिक की कोविड की जने तीसरी चौथी कौन सी लहर आ गई है, लहर आती जा रही है। आखिर आपका कम क्यों है? इतने दुनिया में छोटे छोटे देशों में लाखों लोग मर गए, आपके यहाँ क्या कम क्यों हुआ फर्टिलिटी रेट? उसका कारण है कि भारतवर्ष का खान पान, यहाँ के लोगों की आदत एक प्रकार से रेस्ट्रिक्टेड है, एक प्रकार से प्रकृति के साथ ठीक से चल करके, हमारे नियमों में चल करके, इस कारण से हमको ये सुविधा है। और इसलिए हम उस चीज़ को कैसे मेंटेन करें, और इस चीज़ को आप लोग निश्चित रूप से उस ओर ध्यान देंगे। एक और निवेदन करना चाहता हूँ कि हम सब लोग एक कोशिश करें। बहुत बार मैं यूनिवर्सिटीज़ के वाइस चांसलर्स को बोलता हूँ कि भाई आपका सेंटर ऑफ एक्सेलेंस कैसे बनेगा। आज मुझे बहुत प्रसन्नता हुई पिछले दिनों जब यहाँ नैक ने आपको +AA और क्या ऐसी रिकॉग्निशन दी, एक्रेडिटेशन दिया, बहुत अच्छा लगा, सबको अच्छा लगा। जाने कितने वर्षों बाद, फॉर हाउ मेनी ईयर्स गैप ऑफ, ये तो फर्स्ट टाइम नैक, थर्ड टाइम, बट फॉर आफ्टर सो मेनी ईयर्स। तो एक प्रकार का अच्छा लगता है कि विश्वविद्यालय का स्थान ऊंचा होना चाहिए, इस विश्वविद्यालय की ख्याति दुनिया में होनी चाहिए। ये विश्वविद्यालय इतना सबसे पुराने विश्वविद्यालय 3 विश्वविद्यालयों में से एक है, तो ये दुनिया के सबसे ऐसे विश्वविद्यालयों में क्यों नहीं होता। कभी कभी मैं सोचता हूँ कि हमारे IITs बड़ा अच्छा स्थान प्राप्त कर लेते हैं दुनिया के रैंकिंग में, हमारे एवं JNU वो अच्छा स्थान प्राप्त करता है, पर हमारी शेष यूनिवर्सिटीज क्यों नहीं करती जिनका इतना अतीत का गौरव है? तो मुझे लगता है कि यू शुड रिगेन योर पास्ट ग्लोरी, आप अपनी पुरानी ग्लोरी को यश को प्राप्त करें और नया यश अपने माध्यम से, इस विश्वविद्यालय के माध्यम से आप देश को देंगे। ऐसी मैं भगवान से प्रार्थना करता हूँ। निश्चित रूप से आप सब लोग, एक चीज़ और कहूँगा कि जो नई शिक्षा नीति आई है उस सब में एक बहुत अच्छा है। पहले लोग साइंस पढ़ते थे तो उनको पता नहीं चलता हिस्ट्री में क्या हो रहा है, ज्योग्राफी में क्या हो रहा है, संस्कृत में क्या हो रहा है, और संस्कृत पढ़ते हैं, आर्ट्स पढ़ते हैं तो पता नहीं होता साइंस में क्या हो रहा है। अब एक बहुत अच्छा आपके लिए दे दिया गया है इंटरडिसिप्लिनरी एजुकेशन, आप एक जगह से दूसरी में शिक्षा ग्रहण कर सकते हैं। आपको अगर आप किसी कारण से जानते थे प्रधानमंत्री की देश हमारा अभी भी काफ़ी गरीब है, कक्षा छूट जाती है, पढ़ाई छूट जाती है, आपने एक कक्षा पढ़ा तो बाद में एडमिशन ही नहीं मिलता। हम लोगों का सिद्धांत यही अभी तक का, लेकिन हम लोगों को एक एकेडमिक क्रेडिट बैंक की स्थापना की जा रही है। अब मैं नहीं जानता कि 1 साल में होगा, 2 साल में, 3 साल में, इट मे टेक सम टाइम, परंतु एक अच्छी चीज़ हमारे सामने आ रही है कि हमारा पढ़ाई बेकार न जाए। हम 5 साल बाद, 10 साल बाद भी यदि पढ़ते हैं तो उसकी गणना होगी और हम उससे आगे बढ़ सकते हैं। एक से एक अच्छे योजनाएं आपके लाई जा रहे हैं। मेरा विश्वास है कि आप इन सारी योजनाओं का लाभ उठाएंगे और इस अपने देश को, अपने प्रदेश को यश में वृद्धि करेंगे। मैं आप सबको बहुत बधाई देता हूँ और विशेष करके हमारे छात्र बुरा मत माने,
मैं अपनी छात्राओं को ज़्यादा बधाई देता हूँ। अब आप देखिए, मैं जाता हूँ जिस यूनिवर्सिटी में जाता हूँ वहाँ 90% गोल्ड मेडल मुलगी, लड़कियाँ, गर्ल्स। मैं सब जगह एक बात कहता हूँ, मैं जहाँ भी जाता हूँ मैं कहता हूँ कि मैं सब प्राइमरी में कोई लड़की पढ़ती ही नहीं थी। नो गर्ल वॉज देयर विद मी इन माई क्लास। मैं छठी सात में उसको मिडिल कहते थे, वहाँ गया तो देयर वाज नो गर्ल स्टूडेंट। मैं हाई स्कूल में गया, देयर वाज नो गर्ल स्टूडेंट। जब 11वीं में गया तब जाके देयर आर ओनली 4 गर्ल स्टूडेंट्स। और आज क्या है, हमारी बालिकाएं इतनी पढ़ रही हैं, अच्छा पढ़ रही हैं, और देश के हर जगह हमारी बालिकाएं योगदान दे रहे हैं। मैं उनको विशेष रूप से बहुत बधाई देता हूं। और एक बार से जो हमारे यहाँ का मातृदेवो भव, उसको आप साकार करेंगे और हमारे छात्रगण भी पीछे ही नहीं रहेंगे, वो भी आकर के और अपना अच्छे से अच्छा स्थान प्राप्त करेंगे। हम सब लोग इस विश्वविद्यालय से आज जब जा रहे हैं या कुछ और आगे पढ़ेंगे तो निश्चित रूप से कुछ श्रेष्ठ इस प्रकार के ट्रेडिशन, इस प्रकार के हम लोग स्थापित करेंगे। मेरी शुभकामना है आप यशस्वी हों, आपका जीवन सफल हो, यही मेरी शुभकामना है। एक बार फिर से सभी को बहुत बहुत धन्यवाद। सन्माननीय कुलपतींनी पुढच्या पिढीला आशीर्वाद दिलेला आहे, यशस्वी भव। ते यश तुम्हाला सर्वांना मिळो अशी जगन्नियंत्याच्या चरणी प्रार्थना। सर, हम आपके हृदय से आभारी हैं। यानंतर मी माननीय कुलसचिवांना सुचवतो की आपण माननीय कुलपतींना दीक्षांत समारंभ समाप्त झाल्याची घोषणा करण्याची विनंती करावी। माननीय कुलपती महोदय, मी आपणास विनंती करतो की कृपया दीक्षांत समारंभ समाप्त झाल्याची घोषणा करावी। दीक्षांत समारंभ समाप्त झाला असे मी घोषित करीत आहे। सर, थँक्यू व्हेरी मच। आपल्याला सर्वांनाच राष्ट्रगीतासाठी जागेवर उभं राहण्याची मी विनंती करतो आहे। भारत माता की। यानंतर मिरवणुकीने दीक्षांत समारंभामध्ये आलेले सर्व मान्यवर पुन्हा राजाबाई टॉवरच्या इमारतीकडे जातील। कोणीही आपली जागा तोवर सोडू नये अशी विनंती आहे। आपण सर्वच जण जागेवरती उभे राहूया जोपर्यंत सन्माननीय अतिथी या सभागृहामधून राजाबाई टॉवरकडे जाणार आहेत। I request everyone to kindly stand. Thank you. आपण सर्वांनी कोविड प्रतिबंधाच्या ज्या सूचना आहेत त्यांचं पालन केलेलं आहे। मी हृदयपूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो। मुंबई विद्यापीठाचा हा दीक्षांत समारंभ आणि या दीक्षांत समारंभासाठी आपण सारेजण उपस्थित राहिलात। आपल्या सगळ्यांच्या विषयी कृतज्ञता।
ही मिरवणूक बाहेर पडत असताना सर्वप्रथम परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक असतील, त्यानंतर आदरणीय कुलपती, सन्माननीय अतिथी, सन्मान्य कुलगुरू, सन्मान्य प्रकुलगुरू, कुलसचिव, त्यांच्यानंतर सर्व विद्याशाखांचे अधिष्ठाते, त्यानंतर व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, विद्या परिषदेचे सदस्य आणि अधिसभेचे सदस्य. पोलीस बँडच्या अतिशय उत्तम अशा तालावरती ही मिरवणूक दीक्षांत सभागृहाकडून राजाबाई टॉवर ग्रंथालयाकडे जात आहे. आपण सर्वांनी जे सहकार्य दिलेलं आहे त्याबद्दल मनपूर्वक कृतज्ञता. विद्यार्थी ज्यांना मेडल्स मिळालेली आहेत त्यांनी एक एक करून वरती येऊन ते मेडलचे बॉक्सेस आहेत ते ताब्यामध्ये घ्यावेत आपले. थँक्यू. Students, kindly collect the boxes and return the badges that you have collected. You need to return the badges. Thank you. Thank you.